आणि म्हणून या ठिकाणी या योजनेतून पैसे कुठे जाणार? तुम्ही काहीतरी खरेदी कराल, तुम्ही काहीतरी खरेदी केल्यानंतर ते पैसे बाजारात येतील, त्यामध्ये अर्थव्यवस्थेमध्ये येतील, अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि अर्थव्यवस्था वाढेल, त्या गावाची अर्थव्यवस्था वाढेल, त्या शहराची अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि अर्थव्यवस्थेला चालना महिलांपेक्षा कोणी दुसरा चांगल्या प्रकारे देऊ शकत नाही. कारण महिलेला माहित असतं काटकसर करून कसे पैसे खर्च करायचे, कसं कुटुंब चालवायचं, कसे पैसे वाचवायचे, माझ्या बहिणींना माहित आहे. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील गेल्या 50-60 वर्षात कधी कोणी योजना आणल्या नाही, परंतु त्यांनी महिलांसाठी योजना आणल्या. उज्ज्वला योजना, जनधन योजना, लखपती दीदी, आणि आपण देखील लेक लाडकी लखपती योजना आपण आणली. तुम्हाला माहित आहे की नाही माहित नाही, पण जन्म झाला 5,000 रुपये, शाळेत गेली 6,000 रुपये, 5वीत गेली 7,000 रुपये, 8वीत गेली 8,000 रुपये, 11वीत गेली 9,000 रुपये, आणि वयाच्या 18व्या वर्षी 1,00,000 रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी आहे, आता या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सगळे दबून गेलेले आहे योजना, पण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही वर्षाला 3 गॅस सिलेंडर आपल्याला मोफत देण्याचा निर्णय देखील आपण घेतला. आणि त्याचबरोबर मुलींचं उच्च शिक्षण, जिला डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, वकील व्हायचं, MBA व्हायचं, आणखी का व्हायचंय, त्यांना पूर्णपणे 100% फी माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. एक मुलगी, एक दुःखद घटना घडली. अर्ध्या मिनिटात मी आपल्याला सांगतो. एक मुलीने आत्महत्या केली. का केली? कारण ती उच्च शिक्षण घेत होती. सरकार 50% फी भरत होतं, पण आई वडिलांना 50% फी भरता आली नाही. गरिबीमुळे ते भरू शकले नाहीत. म्हणून आई वडिलांवर बोज नको म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी त्याच दिवशी ठरवलं, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना मी सांगितलं, सरकार आपलं सर्वसामान्यांचं आपण म्हणतो सरकार, हे सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी सरकार आहे. मग माझी छोटी मुलगी बहीण आत्महत्या करत असेल शिक्षणासाठी, तर मग या सरकारचा उपयोग काय? आणि त्या दिवशी आम्ही 50% फीचे 100% फी माफ करून टाकली आणि मुली आता उच्च शिक्षण घेऊ शकतात. अशा अनेक योजना आहेत. म्हणून आम्हाला तुम्हाला एकच आहे की फक्त हे 1,500 रुपये देऊन थांबायचं नाही, तर हे पैसे वाढवायचे, इतर योजनांमधून तुम्हाला सपोर्ट करायचा. महिला बचत गटाचे जे प्रोडक्ट आहेत, वस्तू आहे, त्याचं ब्रँडिंग करायचं, मार्केटिंग करायचं, विक्रीसाठी मदत करायची. आणि मला लोक सांगतात महिला बचत गटांचं जे कर्ज बँकेतून घेतात ते 100% परतफेड करतात. अशा प्रकारचं फक्त महिला बचत गटच आहे, माझ्या महिला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की महिला सक्षम तर देश सक्षम, महिलांचा विकास तर देशाचा विकास. आणि म्हणून मी मोदी साहेब पण म्हणतात की महिलांचा विकास झाला, महिला सक्षम झाल्या तर देशाचा विकास होईल, देश पुढे जाईल. या देशाला आपल्याला आर्थिक महासत्ता बनवायचं आहे. 2047-2037 स्वप्न आहे आणि त्यामध्ये $1 ट्रिलियन $5 ट्रिलियन हे मोदीजींचं स्वप्न, आपल्या महाराष्ट्राचं $1 ट्रिलियन आहे. आणि म्हणून $1 ट्रिलियन हा जो काही आपला संकल्प आहे तो पूर्ण करण्यासाठी अशाच प्रकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना सारख्या योजना या त्याला मूर्त रूप देतील, याला यशस्वी बनवतील. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की आपण सक्षम तर आपलं राज्य सक्षम, आपण मजबूत तर आमचं राज्य मजबूत.
महिलांचा विकास म्हणजे आपल्या राज्याचा विकास. आज आपल्याकडे पायाभूत सुविधांचे जाळं आपण भिनतोय, उद्योग येत आहे, नोकऱ्या, लोकांच्या हाताला काम मिळतंय. माझे लाडके भाऊ पण इकडे आहेत. काही विरोधक म्हणाले लाडक्या भावांचं काय, लाडक्या भावांची योजना पण आम्ही आणली आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, आता 6,000, 8,000, 10,000 रुपये प्रशिक्षण भत्ता माझ्या भावांना मिळणार आहे. ही पण योजना आणणार. या देशातलं हे आपलं पहिलं राज्य आहे, याचा देखील मला अभिमान आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी या योजनेबद्दल कधी शंका बाळगू नका. ही योजना कायमस्वरूपी सुरू राहील अशा प्रकारची खात्री आपल्याला देतो. कुणी काही म्हणालं तरी सुद्धा तुम्हाला माहित आहे, तुम्ही सुज्ञ आहात. आणि जेव्हा ते लोक येतील आपल्याकडे तेव्हा फक्त एवढंच विचारा, आमच्या लाडक्या बहीण योजनेला विरोध का केला, का तुम्ही कोर्टात गेले, एवढंच फक्त शब्द विचारा. हीच माझी आपल्याला विनंती आहे पुन्हा एकदा. आणि या सर्व योजनांमधून माझ्या या सर्व लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे. हेच आमचं स्वप्न आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद मुख्यमंत्री साहेब. आणि पुन्हा एकदा हे दाखवून दिलं तुम्ही, कितीही अडथळे आले तरी आपण जे सांगतो, ज्या योजना जाहीर करतो त्या आपल्यापर्यंत पोहोचतात आणि पोहोचवलेल्या आहेत. आता तांत्रिक अडचण आली पण त्यामुळे आवाज आपल्यापर्यंत पोहोचायचा राहिलेला नाहीये.